केंद्र सरकार के लापरवाह तरीके से कोरोना की स्थिति को संभालने के कारण देश शमशान घाट में तब्दील हुआ है, ऐसी टिप्पणी प्रदेश कांग्रेस प्रवक्ता अतुल लोंढे ने की। इस दौरान उन्होंने कहा कि 12 फरवरी 2020 से राहुल गांधी, सोनिया गांधी और बाकी सभी ने कोरोना की रोकथाम के लिए सकारात्मक सुझाव दिए, लेकिन सरकार ने उन सुझावों को गंभीरतापूर्वक नहीं लिया, जिसका खामियाजा देश की जनता को भुगतना पड़ रहा है। आगे उन्होंने कहा कि जनता को सब समझता है, वो इसका प्रत्युत्तर जरूर देगी। आशीष शेलार जी, तुमच्या या बेजबाबदार वागण्यामुळेच, भाजपच्या बेजबाबदारपणे या कोविडला हँडल करण्यामुळेच आज देशाचं स्मशानघाट झालेलं आहे। पूर्वीपासून 12 फेब्रुवारी 2020 पासून राहुलजी असतील, सोनियाजी असतील, यांनी सातत्याने सकारात्मक भूमिका घेतली, सरकारला सकारात्मकपणे मेसेजेस दिले, संदेश दिले की ह्या पद्धतीने आपल्याला कोविडमध्ये काम करावं लागेल। त्याच्या मागची भूमिका फक्त आणि फक्त आपल्या देशाचं भलं व्हावं, आपल्या देशातला मजूर, कामगार, रोजंदारीवर जाणारा व्यक्ती उघड्यावर पडू नये, गरिबांची हालअपेष्ट होऊ नये आणि जनतेचे जीव पण वाचावे, याच्यासाठी केलेल्या सजेशनचाही तुम्ही अशाच पद्धतीनं थट्टा उडवल्या आणि परिणाम आज देशाची जनता भोगत आहे। आज आधार पुनावालांच्या संदर्भात सुद्धा आपण जे सांगतात ते धादांत खोटं आहे। या देशात कोण मोठा आहे, कोण राजकीय मोठे नेते आहे, कोणाला धमक्या द्यायची सवय आहे, एकाच वॅक्सिनचे 3-3 भाव कसे आणले आणि मग इतक्या दिवस जेव्हा नोव्हेंबरमध्ये लस देण्याची गरज होती, तो पीस पिरियड मिळाला होता, आपल्याला एक शांतीकाळ कोरोना दिला होता, तो आपण न दिल्यामुळे आधार पुनावालांनी 5 करोडपेक्षा जास्त लसी ह्या निर्यात केल्या आणि आज त्याचा फटका भारताला बसतो आहे। आज ते सांगतात आहे की मी खरं बोललो तर माझं शीर धडावेगळं करतील, त्यामुळे त्यांच्या पाठीशी उभं राहणं, त्यांना देशामध्ये आणणं आणि देशासाठी लस निर्माण करून जीव वाचवणं हे महत्त्वाचं आहे। तुम्ही कितीही थट्टा उडवल्या तर जनता जी आहे ना ती बघते आहे आणि जनता तुम्हाला शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही।